आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. आगामी लोकसभेसाठी मी इच्छुक डॉक्टर प्रभाकर कोरे. दुधगंगा कृष्णाची वार्षिक सभा खेळीमेळीत. आगामी काळात होणाऱ्या चिकोडी लोकसभा मतदारसंघातून मला किंवा दुधगंगा कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष चिरंजीव अमित कोरे यांना पक्षाने उमेदवारी दिल्यास निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचे प्रतिपादन राज्यसभा सदस्य खासदार प्रभाकर कोरे यांनी व्यक्त केले. दुधगंगा कृष्णा सहकारी साखर कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेनंतर डॉक्टर प्रभाकर कोरे पत्रकारांशी बोलत होते. ते पुढे म्हणाले, देशातील सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाकडे सर्वांचेच लक्ष आहे. आगामी काळात लोकसभा निवडणुकीत मी किंवा आमचे चिरंजीव अमित कोरे यापैकी कुणीही निवडणूक रिंगणात उतरण्याचे निश्चित केले आहे. यावेळी राज्याच्या सध्याच्या राजकारणाबद्दल बोलताना त्यांनी केवळ सत्तेच्या हव्यासापोटीच एकमेकांवर कुरघोडी करण्याचे राजकारण सत्ताधाऱ्यांकडून सुरू असल्याने राज्यातील सर्वच विकास कामांना खीळ बसल्याचा आरोपही त्यांनी केलाय. तर बेळगाव ग्रामीणच्या आमदार लक्ष्मी हेबळकर यांनी भारतीय जनता पक्षाने 30 कोटींची ऑफर दिलेल्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचे नाव त्यांनी जाहीर करावं असं आवाहन दिलं. आणि ते पुढे म्हणाले, भारतीय जनता पक्ष हा समुद्रासारखा आहे. पक्षांतर करणाऱ्यांना पक्षाचे दरवाजे नेहमीच उघडे आहेत. राज्यातील काँग्रेस व निधर्मी जनता दलाच्या युती सरकारमध्ये मतभेद असून आपली पोळी भाजून घेण्यासाठी भाजपवर खोटे आरोप केले जात आहेत. वैयक्तिक लाभ उठवण्यासाठी अनेक जण काँग्रेस व निजतच्या नेत्यांना धमकावत आहेत असा आरोपही त्यांनी यावेळी केलाय.